नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आम्ही असं देवळात चौंडेश्वरी मातेच्या देवळात असावं. तर आजचा हईला होता याचं कारण याकच की गेल्या वेळी तुम्ही व्हिडिओ बघितला असत की आमच्या मित्राच्या बहिणीचं साखरपुडा होतो. त्यानंतर काल हळदच झाली आणि आज हा लगीन आणि त्या चौंडेश्वरी हॉलवर तर आता मी थळत येईल तर म्हटलं त्याच्या आधी आपण देवीचं दर्शन घेऊया. चला तर आता आपण लग्नात जाऊया आतमध्ये. Sarvaswati Jalam
सगळे खायला
चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हळद थांबूया आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तर मित्रांनो, आमच्या बहिणीचं लग्न या थाटामाटात अगदी असं पार पडला असा आणि खूप मजा पण केला. आणि आता लगीन वगैरे झाला, घरात अगत पूर्ण आम्ही हिला वरात वगैरे येली. तर आता आम्ही चला घरात. चला तर आपण परत पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.